संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोण करते? मी शरद पवारांना शिवाय दिला का? मी राणे साहेबांना शिवाय दिला का? मी उद्धवजींना शिवाय दिला का? ज्यांनी दिल्या ते आता बघा ना, तुम्ही सगळ्यांनी छापल्यात त्या। तुमच्याकडे जर नसतील त्या तर 2014 पासून काढून मी देतो तुम्हाला, सगळे काढायला सांगितले। पण एक तुम्ही इथे गेले 25 वर्ष राजकारणात त्यांच्यासोबत अजय शिव्या देत आहेत, ते काय वाटतं? या सगळ्या शिव्या देत आहेत, प्रॉपर्टी विकली, सगळं विकलं, काय तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या राजकारणाचा विकल्पित काय वाटतं तुम्हाला? शिव्या देण्यामागचं काय, सगळं काय? आता काही गोष्टी आपण बोलूया, वैयक्तिक कोणाच्या याच्यावर काढूया। तुम्ही त्यांना विधान परिषदेत पाठवलं म्हणजे आता शिखरकरांचा घटक आणि तुम्ही पुढच्या विधानसभेचे प्रबळ दावेदार आहात असं आपलं म्हणणं आहे। मी कुठलाही दावा सांगितलेला नाही। मी आज माझी तयारी काय आहे की जे वर्षानुवर्षे मेहनत या ठिकाणी करणारे कार्यकर्ते आहेत, नगरपालिकेत, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे माझी पार्टीच्या सगळ्या नेत्यांना घेऊन उभं राहणं पहिलं माझं काम। विधानसभेचा निर्णय, लोकसभेचा निर्णय ही माझी पार्टीची संसदीय कमिटी घेणार आहे। आमची जी पार्लमेंट कमिटी असते ती कमिटी निर्णय घेणार आहे, तो निर्णय मी आज घेणार नाही। या मतदारसंघात तुम्ही दावा करणार की नाही? आपण 2 वेळा मागच्या वेळी तर 11,000 मतांनी आपण पडणार, तुमचा दावा करणार की नाही? शेवटी माझी पार्टी या सगळ्या गोष्टीवर निर्णय घेणार। माझी पार्टीचे लोक वरचे निर्णय घेणार। आज मी या गोष्टीवर माझी भूमिका एवढीच आहे की माझ्यावर कोण बोलल्यानंतर मी माझा हे दाबून कोण ठेवू शकत नाही। मला कोणी सल्ले द्यायचे नाही, परिषदेने यायचे नाही। मला जे चुकीचं आहे त्याच्यावर मी बोलणार, तो कोणी असो। जिथं चुकीचं मला वाटतं ना मी बोलणार। केसरकरांना जर मोदी आणि शहाने जर घेतलं आणि भाजपची तिकीट दिली तर तुमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून काय भूमिका राहणार? जर सर्व राजकारणात ते बोलतायत ना, मला ते म्हणतात त्याला कुठे असताय? ते खूप म्हणत होते इथं माझ्यासमोर कोण उभा पण राहणार नाही, ते म्हणत होते सगळं माझंच आहे म्हणून। तुम्ही एवढा धसका का घेतला? त्यांचा बायोडाटा वगैरे गोळा करण्यात सगळं म्हणजे त्यांची कात्रण वगैरे सगळे गोळा करण्याची वगैरे कोणाकोणावर टीका केली। मी लक्षात ठेव, मी कोणाचा धसका कधी घेत नाही, माझ्या आयुष्यात कधी असं काय घेतला नाही। मी एक फाटका कार्यकर्ता आहे। मी कोणाचा धसका, मी कोणाला घाबर नाही किंवा धसका असल्या माझ्या आयुष्यात कोणी लिहिलं नाही, मला सांगितलं नाही। खूप गोष्टी झाल्या माझ्या आयुष्यात, आपल्या गोष्टीला मी फक्त हे बघा, जर कोणाला माहिती नसेल तर बाबा कोणी कोणाला शिव्या कधी घातल्या, कोणाला माहिती नाही, लक्षात राहत नाही ना। मागच्या वेळी अडवण्यासाठी कोणी याच्यात प्रश्न जी भाजपच्या कोर कमिटीने महाराष्ट्राच्या केसरकरांची सगळी जंत्री तुमच्याकडे शोधायला दिली का? भाजपच्या जिल्हाध्यक्ष संघाने वगैरे काय? आता त्यांना हे जर आम्हाला गाडी घालतील तर उद्या फडणवीस मोदींना म्हणून आधीच त्यांनी सगळी जंत्री तयार केली आहे। आमच्याकडे सगळ्यांच्या जंत्र्या काढून ठेवायला लागतात, जशी राजकारणात वेळ येईल तशी ते वापरायला लागतात। हा, म्हणजे आता प्लॅनिंग सुरू झालंय। प्लॅनिंग असं म्हणा, काय म्हणा, पण जर माझी भूमिका एकाच गोष्टी बघते की तुम्ही मित्रपक्षावर केला, त्याने आमच्यावर टीका टिप्पणी करायची नाही। तुमचे नेते तर आमचे कोण आहेत? देवेंद्र फडणवीस। आम्ही काय दुसऱ्या पार्टीतून आलोय? दुसरीकडे आहे, तुम्ही दुसऱ्या पार्टीत आहे। आमचे नेतेच पहिला आमचा मानणं, आमच्या घरात येऊन तुम्हाला बोलण्याचा काय अधिकारी? मग या पार्टीत, या ना पार्टीत पहिल्यांदा, मग पार्टीचे बोलूया। नेते पण तुमचे ना आमचे येऊ दे ना, या लवकर या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।